होऊ घातलेल्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होत आहे. आणि आमची प्रचार फेरी म्हणजे आज प्रेस घेण्याचं कारण म्हणजे इलेक्शन आता 2 दिवसातच आली आहे आणि प्रत्येक गाव घर टू घर आम्ही प्रचार फेरी राबवली आणि लोकांच्या समस्या होत्या, लोकांची ज्या असुविधा होत्या ते कुठेतरी लोकांचा जो विजन म्हणजे मतदारसंघाचं विजन मांडण्यासाठी आज ही प्रेस आयोजित केली आहे. आपण या प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक गावावाडीपर्यंत पोहोचलो. तसा पाहिजे तसा विकास शहरीकरणाच्या मार्गावर असलेला आपण कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणजे जर बघायला गेलं तर सावंतवाडी शहराच्या लागूनच आहे आणि अर्ध शहरीकरण हे कोलगाव असेल, कुंकिल असेल, कारुडा, आंबेगाव या गावामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. पण लोकांना आज मोठ्या प्रमाणात असुविधा सुद्धा होत आहेत. म्हणजे मुख्य जर पाहायला गेलं तर रस्त्याची सुविधा मोठ्या प्रमाणात रस्ते खराब झाले. रस्त्यांची लोकांची मागणी आहे की रस्ते सुशोषित झाले पाहिजे. म्हणजे जे लोक शहरीकरणासाठी लोक आकर्षित होतात म्हणजे गावपातळीवर घरं बिरं बांधतात त्यांना असुविधा मोठ्या प्रमाणात होत आहे. स्ट्रीट लाईटचा विषय आहे, तो स्ट्रीट लाईटचा विषय सुद्धा सुधारण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. त्यानंतर कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात आपल्या कोलगाव मतदारसंघामध्ये कचऱ्याची समस्या भेडसावत आहे आणि त्या करून सुद्धा आपल्या कारवड्यामध्ये जो कचरा डेपो आहे त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत. तर आमची अशी शासनाकडे मागणी आहे की ह्या जिल्हा परिषदमध्ये निवडल्यानंतर आमचं पहिलं प्राधान्याने हे राहील की कचऱ्याचा जो समस्या आहे जे लोकांना त्रास होत आहे. आता इथे मोठ्या प्रमाणात कॉलनी होत आहेत आणि सावंतवाडी शहरातील प्रतिष्ठित नागरिक ह्या आपल्या कोलगाव मतदारसंघामध्ये त्यांचे वास्तव्य आहे. तर ते तरी सुधारण्यासाठी आम्ही शासनाकडे या जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर नक्कीच पाठपुरावा करू आणि तो सोडवण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न आमचे राहतील. तर तो कचरा डेपो इथे आहे तो कुठे स्थलांतरित केला पाहिजे. तो सावंतवाडी आमच्या आणि कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघ वेशीवर असल्यामुळे त्याचा जो त्रास आहे तो सावंतवाडी शहरासकट आपल्या कोलगाव मतदारसंघाला होत आहे. त्या दृष्टीने आम्ही आमचे प्रयत्न राहतील. गावातील महिलांना रोजगार महिला बचत गटांच्या बऱ्याच मिटिंगी घेतल्या. त्यात प्राधान्याने असं जाणवलं की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सुशिक्षित महिला असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील, यांना रोजगारासाठी आम्ही नक्कीच पाठपुरावा करू. आपण आता सावंतवाडीमध्ये आमची IT कंपनी चालू केली आहे, गेल्या 1 वर्षापासून ते चालू आहे. त्यात आपले 100 मुलं काम करतात. लोकांची अशी सुद्धा मागणी आहे की मोठ्या प्रमाणात युवा वर्ग आपल्या गावामध्ये आहे, ह्या मतदारसंघामध्ये आहे, त्यांना नोकरीसाठी नक्कीच प्राधान्य दिलं पाहिजे आणि तशी लोकांची मागणी सुद्धा आहे. आपण फूड प्रोसेसिंग युनिट चालू करण्याच्या दृष्टीने आमचे सगळं आता सेटअपचं काम आता येत्या 2 महिन्यात चालू होणार आहे. त्या दृष्टीने सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये 200 ते 300 महिलांना रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न आमचे चालू आहेत. मुख्य कारण कसं की आज बघायला गेलो तर आमच्या मतदारसंघ हा विकसित होत असताना घरं मात्र रिकामी होत आहेत. इकडची मुलं गोवा असेल, मुंबई असेल, पुणे असतील इथे नोकरीसाठी जात आहेत. तर त्यांना गावामध्ये थांबली पाहिजे या दृष्टीने रोजगार निर्मितीसाठी आमचं प्राधान्य आणि विजन म्हणजे हे जाहीरनामा आम्ही तसं प्रसिद्ध केला आणि लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ह्या दृष्टीने आम्ही प्रयासात घेतली की येणाऱ्या काळामध्ये लोक म्हणतात की आपल्याला विकास तर होणार आहे, निरंतर प्रोसेस आहे, रस्ते वीज पाणी होणारच आहे, पण त्याबरोबर रोजगार महिलांना आर्थिक सबलीकरण करण्यासाठी विविध योजना ह्या मतदारसंघामध्ये आमच्या पाठपुरावा राहील आणि नक्कीच त्या तडीस नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमची जिल्हा परिषद निवडणुकी 2017 झाली आणि 2022 पर्यंत आपण चांगल्या पद्धतीने विकास केला होता. पण 22 मध्ये आपली मुदत संपली आणि आज 4 वर्ष आली. म्हणजे ह्या फेब्रुवारीच्या 22 तारखेला 4 वर्ष पूर्ण होती की आपला कार्यकाल संपलेला आहे आणि त्यानंतर आपल्याकडे सत्ता नव्हती, काय नव्हती. पण जे शासन म्हणून जे इथे लोकप्रतिनिधी काम करायचे त्यांनी हा मतदारसंघाकडे संपूर्णपणे दुर्लक्षित केलं. जे रस्ते होते रस्त्याची चाळण झालेली आहे, जे रस्ते डांबरीकरण होते त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे लोकांची मोठ्या प्रमाणात रोष आहे. जे गटर बांधले ते बंदिस्त गटर म्हणून बांधले गेले पण त्याच्यावर ढाकणंच नाही. म्हणजे अशा पद्धतीने लोकांचा रोष या मतदारसंघामध्ये आहे आणि विकास कामं अर्धवट केली. म्हणजे जी कशासाठी केली निकृष्ट दर्जाची ही एक शोषणाचा विषय आहे. आणि बघायला गेलं तर जे लोकप्रतिनिधी आहेत तेच ठेकेदार झाले. लोकप्रतिनिधी ठेकेदार झाल्यामुळे कामं निकृष्ट झाली आणि त्यात जी मलाही कमवण्यात आली ती मलाही कमवण्यासाठी सगळी कामं ही निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहे. तुमच्या कार्यकाळामध्ये आम्ही जेवढं काम केलं तेवढं कोणीच काम केलं नाही. आम्ही शोबाजी करून फोटोबाजी करणारे आम्ही कार्यकर्ते नाहीत. आज आम्ही ग्राउंड लेवलवर काम करतो. आम्ही कुठलेही भंकगिरी करत नाही. म्हणजे फक्त फोटो येण्यासाठी नाही तर व्हिडिओ हे करण्यासाठी आपलं कार्य कधीच नसतं.
आणि जर आम्ही काम केलं नसतं तर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अपक्ष राहून सुद्धा जनसमुदाय लोकांची शक्ती आमच्या पाठीची राहिली नसती. आज समोरचे जे उमेदवार ते घाबरलेत, पक्षाचा सपोर्ट असून सर्व यंत्रणा असून सामदाम दंड भेद वापर करून सुद्धा ते आज घाबरलेल्या स्थितीत आहेत. मग याचा सुद्धा विचार करावा की कोण ग्राउंड लेवलवर काम करतो. फक्त गाडी एसीच्या गाडीमध्ये फिरून काम होत नाही, तर ग्राउंड लेवलवर उतरावं लागतं. आणि कोविड काळामध्ये कोणी काम केलं नाही केलं हे तर बघायला गेलं तर आपले सरपंच म्हणजे तेव्हा काळात घोगळे म्हणून हे काम करत होते, प्रभारी सरपंच म्हणून. आणि त्या घोगळे असतील, काजरेकर असतील, आम्ही सर्व टीम मोठ्या प्रमाणात एवढं काम केलंय की आज सुद्धा प्रचार करताना लोक त्याची जाण ठेवतात. ह्या मतदारसंघात असं आलं की विरोधकचे सुद्धा आज कार्यकर्ते आहेत ते माझे आज प्रचार करतायत. कशा त्या वेळी त्यांना बॅड उपलब्ध होत नव्हती, अशा मी अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणजे त्यांची सत्ता असून सुद्धा त्यांना बॅड उपलब्ध होत नव्हती, अशा बऱ्याच कार्यकर्त्यांना तेव्हा बॅड असेल, ऑक्सिजन असेल, आम्ही घरपोच सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. पण आम्ही कुठली शोबाजी केली नाही आणि पेपरबाजी केली नाही. पण ते कार्यकर्ते आज म्हणजे प्रचार म्हणून काम करत आहेत, प्रचारक म्हणून. 9 तारीखला आपण त्याची सर्व उत्तरं देणार असं ते म्हणून. आपण हा जी आज प्रेस आहे ती कुठली टीका करण्याची घेतली नाही. फक्त माझं विकासचं विजन मांडण्यासाठी घेतली होती. ते म्हणत असतील आज त्यांचे कसं आहे, मोठ्या प्रमाणात जी पाकिट सिस्टीम आहे ती या मतदारसंघात चालू आहे. आणि ते पाकिटाच्या जीवावर वाटतं, त्यांना वाटतं की विजय हा निश्चित होईल. पण मला ठाम विश्वास आहे की जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही कायम जनशक्तीचा विजय होतो. कितीही तुम्ही पाकिटं वाटली तरी लोक पाकिटं घेतील, पण तुम्ही मतदान हे आमच्याच बाजूने होईल. आणि विजय हा तुम्ही आता घोड्या मैदानाला काही जास्त दिवस राहिले नाहीत, येत्या 9 तारखेला नक्कीच याचा तुम्हाला प्रत्यय येईल की काय होऊ शकतं. लोक पैसे घेऊन सुद्धा ह्यांना मतदान करणार नाही. आम्ही असं आवाहन करतो की नक्कीच त्यांचे पैसे घ्या, पण मतदान हे आमच्या नारळ आणि ह्या मतदारसंघामध्ये जे असतील आमचे धनुष्यबाण कोलगाव पंचायतीमध्ये यालाच करा. आणि लोकांना ठाम विश्वास आहे की लोक परिवर्तनासाठी आणि नक्कीच आमच्या पाठीशी उभे आहेत. कुठल्याही आमिषाला नाही तर कुठल्याही इतर कारणाला नक्कीच हे बळी पडणार नाहीत. त्यांनी कुठलीही सोंग घेतली, कुठलेही आरोप केले तरी आम्ही डगमगणार नाही. आमचा विकास हाच मॉडेल आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच मॉडेलवर आम्ही काम करू. आणि नक्कीच तुम्ही बघा, ते किती बलगाना केल्या तर 9 तारखेला गुलाल आम्हीच उधळणार.